नमस्कार मंडळी, सौरभ निकम लॉक्स युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. आपण मैदानावर जातो बैल दाखवलो, त्यासोबत आज आपल्याला हिंदकेसरी साबण जो बैल बराच पळाला आणि त्यांचा संजा म्हणून एक बैल होता, त्यानं त्या काळात बरीच मैदानं घेतली होती. अशा बैलाच्या आज आपण मुलाखत घेणार होतो, त्याची संपूर्ण माहिती व्हिडिओ मार्फत पाहणार आहोत. नमस्कार. नमस्कार. तुमचा परिचय? माझं नाव नितीन नवनाथ जाधव, मुक्काम पोस्ट तांदवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. साबण तुमचा प्रसिद्ध आहे ना, हिंदकेसरी साबण? सांगा की कुठनं घेतला होता, काय खरेदी होती? पहिला आमच्या गावातून अजय बाळकृष्ण शिंदे यांच्याकडून तडवळे गावात प्रताप जांजुर्ने यांनी खरेदी केला, आणि तोच परत अजय शिंदेनी खरेदी करून आणि शंकर मतकर या दोघांनी खरेदी करून मला दिला. तुमची कितीची खरेदी? माझी खरेदी त्यावेळेची 1,10,000 आदत असताना घेतला. आदत असताना घेतलेला. पहिलं कुठं मैदान मारलं काय? आदत वयात करवडी फाटीवर. करवडी फाटी तिथनं सुरुवातच झाली. कसा कसा घडत गेला? सुरुवातीचं पहिलं मैदान जरवाडी, आदत असताना जरवाडीच्या फाटीवर केलं. त्याच्यानंतर करवडी तिथनं सुरूच झाली. मिंजोणचे मैदान चालूच झाली. मग तिथून आड्यात कधी काढला? आड्यात दुश्यात काढला. आड्यात म्हणजे ज्या वेळेस आड्डं चालू झालं तेव्हापासून दुशातच पळला. तर तुम्ही असता का साबण बर कसा कसा घडत गेला काय सांगाल? लहान होता त्यावेळी मी घेतला चंदू डायव्हर कडून खोंडे आदत असताना. त्यावेळी माझ्याकडे महाराष्ट्र केसरी सांजा म्हणून बैल होता. त्या बैलाबरोबर फेरं वगैरे काढून शर्ती वगैरे करून बैल फॉर्म मध्ये आला. तिथनं मी परत प्रताप तात्यांना तडावळ्याच्या विकला बैल. त्यानंतर परत आम्हीच माघारी बैल घेतला नितीन बापूंना त्यावेळी, आणि तिथून परत आदत होता तेव्हापासून बिंजोडला बैल पळायला लागला. त्यावेळी बंदीचा काळ होता, बिंजोडला पळायला लागला, ती पळायला लागला बैल. तिथनं पुढं काय थांबलाच नाही बैल, ती परत मैदानात हळूहळू हळू आदतच्या मैदानात आम्ही आणायला लागलो. संजय बैलाबद्दल काय सांगाल जरा? तो हिंदकेसरीचा बैल होता ना तुमचा? तो पुशेगावात हिंदकेसरी एक नंबर केलेला बैल होता. तो मी शैलेश पाटील यांच्याकडून खरेदी घेतलेला बैल. तो माझ्याकडे 5 वर्ष होता बैल. तो आता मी परत विकला. ह्यो तयार झाल्यानंतर त्याला विकला मी. तो पण एक खांद उजवीनच पळायचा, पण पब्लिकनं आतून बाहेरून काही त्याचा विषयच नव्हता. आणि ह्यो सुद्धा उजवीनच पळतो, आतून लागू गाडी बाहेरून लागू काही विषयच नाही. आता पण कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाला साबण? साबण कोरेगावात हिंद केसरी झाला त्यावेळी बाळू पाटील कुमटे यांच्या राजाबरोबर पळाला. परत ह्या तुफान 72 इथं वारुंजीत गेल्या वर्षी राहिला. परत लक्ष्मणराव त्याच्याबरोबर पळला या वारुंजीतला. असे म्हणजे मोठे मोठे साबण नाव कसं काय ठेवलं असं वेगळंच? वेगळं ते चंदू डायव्हर जळगावचा, त्यानं डायरेक्ट आम्ही खरेदी घेतला आणि टेम्पोत भरताना नुसता आवाज दिला त्यानं साबण म्हणून, ते साबणच नाव पडलं त्याचं. तिथं साबण पडलं का? हा. आता बैलाचा आता आदत पासनं जास्त जास्त स्पीड लावत गेला का मध्ये कुठं कमी आला काय? मध्यंतरी ज्या वेळी लागलेलं ना त्याला, तर 4-6 महिने बैल आम्ही थांबवला, कारण की ती जखम त्याची भरून येत नव्हती त्यामुळे त्याला थांबवला. त्यानंतर परत जखम क्लिअर झाल्यानंतर परत बैल पळायला लागला. परत त्याच जोमात पळायला लागला? परत त्याच जोमात बैल पळायला लागला. ड्रायव्हर कोण असतो तुमच्या गाडीचं? आमची गाडी कोण पण आणतं, परसू ड्रायव्हर चिंचनेर, परत सांबा ड्रायव्हर तासगाव, चंदू ड्रायव्हर जळगाव, काका ड्रायव्हर ताडावळे, कोणीही गाडी आणतं काही विषय नाही, कोणालाही बैल पळतो. आता बैलाचं नेमकं कसा पळतो आहे ना? वेगवेगळे बैल 3 टप्प्यात पळतील ना सुट्टीला मधी पुढं? बैलाला खालपासून वरपर्यंत 30 फीट. त्याला तळ सगळ्यात जास्त बैलाला, खालनं तळाला सुट्टीलाच बैल, गाडी अख्खी खांद्यावर घेऊन जातो खेळवच बैल पळतो. सुट्टीला कसा जातो नेमका? धारा लागतो कसं? नाही धारायला लागतोच त्याला, पण त्रास बीस काय देत नाही, काय नाही काय नाही. चल म्हणलं की येतो, उभं राहायला करायला शहाणा बैल. आता तुमच्या एखादा आठवणीतलं मैदान आहे का एवढं त्याच्यावर आहे सावण मध्ये? बाबा वाटलं बसणार नाही पण सावण मुळे बसलं. शिरंब्याचं मैदान आत्ता झालेलं. काय घडलं? शिरंब्याच्या मैदानात पहिल्यांदा गट्टाला आम्ही मार खाल्ला. परत ते ज्योतिराम डायव्हर बाकरवाडीचा, तो मला म्हणला आपण पळूया, माझ्याकडे वासरू आहे एक बारक, दुसरं वासरू होतं त्याच्याकडे. त्याच्याबरोबर मग आम्ही त्या दिवशी गट काढला आणि पाऊस पडला. पाऊस पडल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी सेमी पण काढला. सेमीला पण चांगल्या गाड्या होत्या. दुसऱ्या दिवशी सेमी काढला आणि फायनलला सुद्धा राहिलो 2 नंबर केला आम्ही त्या दिवशी. असं वाटलेलं म्हणजे सगळीच म्हणली बैल होता म्हणून राहिला. आम्ही म्हणण्यापेक्षा बाकीचं पब्लिकच म्हणत होत, बैल गाडी बांधून एकटाच पळत होता त्या दिवशी. आता घरी रेसल कशी घेता नक्की? म्हणजे फेर कधी चालणं? पवनी पवनी त्याला 1-15 दिवसात नसती. आणि बाकी मग मैदानला जाता, आठवड्याला मैदानलाच काढतो आम्ही.
आता मैदान चालू आहे म्हणून लंपी काळात कसं काळजी घेतली काय? लंपी काळात त्याला एका खोलीत पॅकच होता तो, एक बंदिस्त दोन तीन महिने बैल बाहेरच काढला नव्हता बिलकुल, पूर्ण पॅकच खोली खोली बांधलेली होती एक मित्राची आमच्या, त्या खोलीतच बैल होता. बिनजोड किती खेळला आतापर्यंत? त्याच्या नॉनस्टॉप बघा बिनजोड 36 झालेल्या, आदत होता आदत आणि दुष्यात नॉनस्टॉप, एकही शर्तीला मार खाल्ला नव्हता. मुंबईत काय? मुंबईत नाही तर गाठावच. मुंबईला नाही कधी पळवला? मुंबईला नाही, पुण्याला वगैरे पळलोय. आता पण कुठल्या कुठल्या पैरात पळालाय? आतापर्यंत पैर लय झाला होत त्याचं तरी चांगलं म्हणा मोठ. तो कर्जतचा पतंग त्याच्याबरोबर पळायचा बैल, बाहुल्या तो ह्याचा त्याच्याबरोबर पळायचा. पण असं प्रॉपर पैरा कुठला लागला आतापर्यंत पळताना? असं तुम्हाला वाटलं की बाबा ह्या बैलावर जोड दिला बैल जोरात पळतो? पतंग बरं लय पळलो आम्ही. होय का? कुठं कुठं मैदान घेतले त्याच्यावर? पतंग बरोबर जरेवाडीत पळलो, कोरेगावात पळायचो, परत तुमचं करवडी, परत देगावला पळायचो. पुसेगावचं मैदान किती वेळा घेतलं? पुसेगावला एकदाच पळलो आम्ही, कारण गेल्या वर्षी तो आजारी होता त्यामुळे पळालो नव्हता. बंदी उठल्यानंतर ही आत्ताच एक मैदान घेतलं फक्त आम्ही, ती पण कडन गाडी लागली त्यामुळे पब्लिक सगळं अंगावलं, त्यामुळे काही गाडीत पडली नाही आमची त्यावेळी. असा जरा विषय. खुराक काय काय असतो बैलाला आपल्या? पळायचं खुराक उडदाची डाळ, शेंगदाणा पेंड, मका चुनी, भुसा, एवढं एवढंच. आणि वैरण त्याला मका वाळकी वैरण जास्त खातो काढब्याची. त्याच्यावर वासरं बिसरं कधी शिकवली का तुम्ही घरची? काय घरची नाही शिकवली, घरची अजून लहान आहे ती वासरं, अजून काही शिकवलेली नाही. पण आता जोडायला येतेलीच वासरं, एवढा पावसाळा झाला की जोडणारच आहे आम्ही त्याच्यावर. आदत बैलांबरोबर पळायला का नाही? पळालाय की आदत बैलांच्या बरोबर पळवतो. कुठली जोडी लागली चांगली तरी तुम्हाला वाटते आदत वासराच्या? तो धानाजी पाटील वारुंजीचा, हा तो एक खोंड त्याच्या बरोबर पळलाय बऱ्यापैकी. त्यांचा का? हा त्यांचा खोंड पळलाय, सावकार म्हणून आहे ना तो पळलाय. प्रॉपर जोड लागला हो लागला. परत त्या मुंड्याचा तुफान पळला गेल्या वर्षी, त्यावेळी तो पण दुसराच होता खोंड, तरी पण गाडी राहिलेली इथे वारुंजी तेच आमची. असं झालं. भविष्यात काय पायदास बिदास घेणार का नाही साहेबांची? पायदास आता त्याच्या दोन झालेले आहे ती. अरे एक कालवड आहे आणि एक खोंड आहे. खोंड कसा आहे दिसायला? खोंड पांढरा आहे, गहीवर गेलेला आहे खोंड, पण बाकी शरीर ह्याच्या गतच झालंय सेम सगळं. म्हणजे कसं आहे नक्की सांगा आम्हाला. शरीराला शिंगाला जरा थोडा बोंडा आहे खोंड, शिपूट बिपूट टाचलांड जिथले तिथं पाय बी सेम बैलावरच गेलाला आहे. आपल्या आपल्या खिलारला तुमच्या घरातल्या खिलारला घेतलं का पायदास? हो घरच्या खिलारला. बारके आहेत का अजून वासर? एक कालवण एवढी झाली आणि खोंड बारीक आहे अजून. शहर तुझ्या बैलांच्या पायदेशी घेतलेच पाहिजे ना. हो बैलाच्या नियोजनाचं कोण बघतं काय? शेडावरचं म्हणा, बाहेर मैदानावरचं म्हणा. मैदानावरती नियोजन मी, आमचे मित्र असतात शंकर वगैरे, परत धरणारे सोडणारे, सगळ्यांच्या नियोजनातच बैल पळवतो आम्ही. एकामेकाला विचारून पैर वगैरे करून मग बैल पळवतो आम्ही. एकटा म्हणजे मी एकटा निर्णय घेत नाही, सगळ्यांच्या चर्चेनं आम्ही पैर करतो, त्या पद्धतीने पळवतो आम्ही. अशाच बैलांच्या मुलाखती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत आपलं इंस्टाग्राम अकाउंट देखील आहे. आणि महत्वाचं म्हणजे आपली दोन अकाउंट आहेत, एक बैलगाड्याचं वेगळं केले आणि एक आपलं पेट्स मधलं श्वानांचं एक वेगळं आहे. तिथं आपल्याला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. 38,000 आपले सबस्क्राईब फॉलोअर्स झालेत त्या तिकडं, आणि बैलगाडीकडं पण एका महिन्यात आपले 8,000 फॉलोअर्स झालेत. त्याबद्दल मी तुमचे खरंच आभार मानतो. आम्हाला असा सपोर्ट करा शेवटपर्यंत. धन्यवाद.